8 जुलै 2024 अखिल भारतीय कोंकणी साहित्य परिषदेचे 85वे वर्ष। कारवार 8 जुलै 1939 कारवारच्या आणि कोंकणीच्या इतिहासात भांगराच्या अक्षरांत बरयलो दिवस आज बरोबर 85 वर्सां पूर्ण जाता। 8 जुलै पावसा घोग्याच्या दिसा कोंकणी समाजात एक इतिहास घडलो। एक संघ भारत देशात अखिल भारतीय कोंकणी साहित्य परिषद ही कोंकणी म्हालगडी संस्था स्थापन झाली। एक भाषा, एक लिपी, एक समाज हे तत्व स्वीकार करून ही परिषद पुराय कोंकण वाठार जालो तरी पुराय भारतभर शिपडन कोंकणी समाजाक एक करचे खातीर कारवारचे त्या काळावयले वकील स्वर्गीय माधव मंजुनाथ शानबाग हेमी ही परिषद सुरू केली आणि पुराय कोंकणी समाजाक एक करून आम्ही कोंकणी हे जगाक दाखवून दिले।